भारत माता की जय वंदे मातरम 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 वंदे मातरम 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 वंदे मातरम भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम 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 वंदे मातरम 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 वंदे मातरम भारत माता की जय भारत माता की जय वंदे भारत माता की वंदे स्वातंत्र्य दिनाच्या 80व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येचेर नावेली ग्रामपंचायततर्फे आयोजित देशभक्तीपर गीत आणि त्याचबरोबर आज पुढे करणारे आम्ही तिरंगा रॅली हे इतर आमचे सगळे नावेली गावचे ग्रामस्थ आमचे सरपंच आमचे पंच सदस्य ह्यांचे सगळ्यांचे व्हडलो वांटेकार जाल्लो आसा। फाल्यांच्या स्वातंत्र्य दिनाच्यो तुमकां सगळ्यांक खूब खूब शुभेच्छा दिता आणि असोच आमचो देश असो सुख समृद्धीन नटून असो आमी दवरया आणि त्याचबरोबर विकसीत भारताचे स्वप्न बाळगिता आसतना आमी सगळीं जाणां हो विकसीत भारत करपाचो यत्न करया।